जय श्रीराम मंडळी. आज आपण सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने अगदी बाजारात मिळते तसे छोटेसे क्यूटसे मिनी समोसे बनवणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्वात आधी आपण समोस्याचं कोटिंग करून घेऊया. त्यासाठी मी ते बाउलमध्ये 2 कप मैदा घेते. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलात तरी चालते. आता आपले समोसे छान क्रिस्पी व्हावेत यासाठी यामध्ये 3 चमचे रवा टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा मी ओवा हातावर चोळून घेते, ते टाकून घेते आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. इथे मी सुरुवातीला कोरडंच मिक्स करत आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि 4 ते 5 चमचे मी यात तेल टाकत आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप टाकलं तरी चालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तेलाचं छान कोटिंग झालं पाहिजे मैद्याला, यासाठी आपण इथे 2 मिनिट तरी हे छान मिक्स करत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हलकासा कलर चेंज झालेला आहे मैद्याचा आणि हे तेल मैद्याला छान लागलेलं आहे. आता यात आपण पाणी टाकूया. इथे मी हलकंसं गरम पाणी वापरत आहे. एकदम छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप सैल पीठ मळायचं नाही आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. आणि इथे बघू शकता आपलं पीठ तयार आहे. आपलं पीठ हे घट्ट आहे पण मऊसूत आहे. आता आपण हे 15 ते 20 मिनिट झाकून साईडला ठेवूयात. यावर मी थोडंसं पाणी लावून घेते. आता आपण समोश्याच्या सारणासाठी लागणारा मसाला बनवूयात. त्यासाठी मी इथे 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा सौंफ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले. आता आपण हे मिक्सरमध्ये छान वाटून घेऊयात. आपल्याला बिलकुल फाईन पावडर बनवायची नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवले, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि जी पावडर बनवली होती ते टाकून घेते. ही मसाल्याची पावडर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता यात मी हिंग टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेते आणि अर्धा चमचा किसलेलं आलं टाकून घ्यायचं आहे आणि आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यात मी उकडलेले वाटाणे टाकले अर्धा कप. काही मसाले टाकूयात. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा आमचूर घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेली आहे. आता आपण हे मसाले आणि वाटाणे छान तेलात परतून घेऊयात. आता इथे मी 3 ते 4 उकडलेले आलू घेतलेले आहेत, ते पण टाकून घेते आणि या मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेते. इथे मी आलू छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं समोशासाठी लागणारं सारण तयार आहे. आता हे आपण गार करण्यासाठी ठेवूयात. इथे आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे, मस्त मऊ झालेलं आहे. आता या पिठाचा मी छोटासा गोळा घेते आणि हा गोळा छान मी लाटून घेणार आहे. आपण इथे मिनी समोसे म्हणजे छोटे छोटे समोसे बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे छोटासाच गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला हे लंबगोल आकाराचा लाटून घ्यायचा आहे. हे आपल्याला थोडंसं जाडच लाटायचं आहे. आता आपण याचे 2 भाग करूया. एक भाग मी साईडला ठेवते, झाकून ठेवते. आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याच्या साईडने मी हे पाणी लावून घेते. आता आपल्याला ह्याचा कोन बनवायचा आहे, त्यासाठी मी ह्याच्या दोन्ही बाजू जॉईंट करून घेते. छान पाण्याने हे चिटकवून घेते. खालचा टोक आपल्याला एकदम चांगलं चिटकवायचं आहे. आतून बाहेरून आपल्याला हे छान चिटकवून घ्यायचं आहे. आता यात आपण सारण भरूया. इथे मी 1 चमचा सारण टाकलेलं आहे. आता आपण हे छान पाणी लावून सगळ्या बाजूने चिटकवून घेऊयात. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही मी समोस्याची रेसिपी दाखवत आहे आणि इथे बघू शकता आपला क्यूटसा छोटासा समोसा तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व समोसे तयार करूयात. आता इथे मी कढईमध्ये समोसा तळण्यासाठी तेल टाकून घेते. इथे आपल्याला तेल एकदम जास्त तापवायचं नाही आहे. आता इथे बघू शकता तुम्ही समोसा टाकताच हलकेशी बुडबुडी यायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपलं तेल जास्त गरम नाही आहे. आता आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिट छान तळून घ्यायचं आहे. एकदम घाई करायची नाही आहे समोसे तळताना. आणि आपल्याला हे समोसे छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
आणि इथे आपले समोसे छान गोल्डन ब्राऊन कलरचे तळून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही या समोस्यांचा कलर किती सुरेख आलेला आहे आणि एकदम छान क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आहे ना एकदम सोपी समोस्याची रेसिपी. अगदी गाड्यावर मिळते तसेच हे समोसे तयार होतात. आणि इथे आपला गरम गरम आल्याचा चहा, हिरवीगार चटणी, आंबट गोड चटणी आणि आपले छोटे छोटे क्यूटसे समोसे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय श्रीराम.